नमस्कार. आज मी अतिशय पौष्टिक अशी केळफुलाची भाजी बनवणार आहे. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन असतात, म्हणून आपण खाल्लीच पाहिजे. इथे मी 1 केळफुलासाठी 1 वाटी भिजवलेले चणे घेतले आहेत. हे चणे मी उकडून घेणार आहेत. भाजी चणे घालून बनवणार आहे. तुम्ही नुसतीसुद्धा बनवू शकता. केळफूल साफ करून घेऊया. याच्या वरचा भाग काढून आतील पाकळ्या काढून घ्यायच्या. पाकळ्यांमध्ये कडक असा एक दांडा असतो, तो वर उचलल्यावर त्यातील पापुद्रा देखील निघतो. असे सर्व काढून घ्यायचे. शेवटी थोडा भाग शिल्लक राहतो, तो तसाच ठेवायचा. भाजी बारीक चिरून लगेच पाण्यात टाकायची. पाण्यात टाकल्यामुळे काळी पडत नाही आणि कडवट देखील होत नाही. नंतर पॅनमध्ये तेल गरम करून कांदा लाल होईपर्यंत परतून टोमॅटो टाकून तो नरम होईपर्यंत परतून घ्यायचा. 1 चमचा मालवणी मसाला टाकून गाळून भाजी टाकायची. ती तेलावर परतून उकडून घेतलेले चणे टाकून चवीपुरते मीठ घालून झाकण ठेवून बारीक गॅसवर 10 ते 15 मिनिटे शिजवून घ्यायची. नंतर वरून खोबरं घालायचे. तयार आहे आपली केळफुलाची भाजी.